नमस्कार, रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला एक केळी फुलाचा पदार्थ दाखवणार आहे। त्याचं नाव आहे पोतेंडी। ही खास करून भंडारी लोकांमध्ये केली जातात। केळी फुलाची मी ह्याच्या अगोदर तुम्हाला भाजी दाखवलेली आहे, पॅटिसही दाखवलेले आहेत। तर आता आपण करूया केळी फुलाची पोतेंडी। चला सुरुवात करूया। इथे मी केळी फूल घेतले, तर हे असं ओपन करायचं आणि प्रत्येक ह्याला अशी केळी फुलं असतात। ही जी फुलं आहेत आधी आपण काढून घेऊया 2-3 पानांची आणि मग आपण ती कशी साफ करायची ती तुम्हाला मी दाखवणार आहे। हे थोडंसं किचकट काम असतं, पण तुम्ही हे जर आदल्या दिवशी साफ करून ठेवलं तर काहीच प्रॉब्लेम नाही आणि खूप सुंदर लागते ही भाजी म्हणा, ही पोतेंडी म्हणा। केळी फुलाचे सगळे पदार्थ खूप छान लागतात। सध्या आपल्याला ही एवढी बास झाली। आता हे जे आपण आता घेतलेलं आहे केळी फुलाचं, बघा हा एक असा भाग असतो प्लास्टिक सारखा दिसतो, हा काढून टाकायचा आणि ही जी मधली दांडी असते ही बघा, ही पण काढायची। हे सगळे आपण साफ करून घेतलेले आहेत। आता आपण हे कट करूया। कसं असतं माहिती आहे, केळी फूल जेव्हा आपण साफ करतो आणि नंतर आपण जेव्हा ते चिरतो तेव्हा ते काळं पडतं, त्यामुळे लगेच ते पाण्यात घालायचं किंवा तुम्ही काही करणार असाल तर त्या भांड्यात टाकून द्यायचं। तर आपण इकडे भांडं घेतलेलं आहे, त्यात आपण हे टाकूया। अशा प्रकारे हे जे आपण साफ केलेलं केळी फूल आहे ते आपण बारीक करून घेऊया। आता हे आपलं कापून झालेलं आहे। आता आपण हे बाउल इथे घेऊया। इकडे 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या घालूया। 8 ते 10 पाकळ्या लसूणच्या त्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत। अर्धा चमचा ओवा, अर्धा टीस्पून हळदी पावडर, मीठ चवीप्रमाणे, चण्याचं पीठ साधारण मी घेतले 1 मोठी वाटी, 1 बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर तुम्हाला पाहिजे तेवढी, 1 टीस्पून तेल आणि थोडंसं पाणी घालायचं ह्याच्यात, साधारण अर्धा कप घेतलं मी। आणि आता हे सगळं मिक्स करायचं अगोदर आणि पुन्हा लागलं तर थोडंसं पाणी घालायचं आपल्याला। थोडंसं पाणी घेऊया। आता हे मिक्स झालेलं आहे। आता आपल्याला केळीचं पान घ्यायचं आणि त्याच्यावर हे थापायचं आपल्याला। थोडंसं तेल घालूया, पण केळीच्या पानावर हे भाजायचं आहे पूर्ण। खूप छान चव लागते ह्याची आणि छोटे छोटेच करायचे आहेत। तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मोठे करू शकतात, पण मी छोटेच करते। खायला खूप सुंदर लागतात। आणि त्याच्यावर हे दुसरं केळीचं पान आपण ठेवूया आणि हे जे आहे मी गॅस चालू केलेला आहे, हे आपण ह्या तव्यावर ठेवायचे आणि दोन्ही साईडने छान असं आपल्याला भाजून घ्यायचं। हे आपण पलटून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपण दुसऱ्या साईडनी करायचं आहे। छान असं कडक असं ते मस्त होतं। असं अजून झालेलं नाही आहे, एका साईडने पण करून घ्यायचं व्यवस्थित। आता हे झालेलं आपण हे काढून घेऊया आणि बाकीचे 2 आहेत ते पण करून घेऊया। हे बघा छान असं तयार आहे। आता आपण ही 2 आहेत ती पण ह्याच्यावर ठेवूया। हे झालेलं आहे, आता आपण काढून घेऊया। अशा प्रकारे आपल्या सगळ्या पोतेंडी आपली तयार आहे। तुम्ही ही घरी ट्राय करायची आहे, खूप सुरेख लागते। मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि आमच्या रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे।